एका सेकंडमध्ये 24 फ्रेम आहेत, हम्म. तर ते आपण 1 बोलतो. आणि जर एका सेकंडमध्ये 12 फ्रेम आहेत, तर त्याला आपण 2 बोलतो. CGI कडे जास्त फोकस काय येतं की अटॅक ऑन टायटन्स मेन आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल की ॲनिमे हा ॲज अ मार्केटिंग टूल आहे. कशाचा? त्याचा मांगाच 3 to 4 मंथ लागायचे एका एपिसोडला. पण जर हाय प्रायोरिटी एपिसोड असेल, 1 वर्ष पण लागू शकतं. नाही का? काय की जे पॉप्युलर टायटल आहे, वन पीस, JJK, माय हिरो अकॅडमिया. आज आपला पॉडकास्ट एकदम इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आपण आज ॲनिमेवरती डिस्कस करणार आहोत. ते डिस्कशन करण्यासाठी आले आहे दीपक, अँड ऑफकोर्स आपण त्याच्यासोबत A to Z ॲनिमेच्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. सो हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तुम्हाला समजा आवडला असेल व्हिडिओ तर मग नक्की लाईक करा, शेअर करा, आणि ऑफकोर्स समजा तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार दीपक, तुमचं स्वागत आहे चॅटबीट शोमध्ये. सो दीपक हे आमचे ग्रुपमधले ॲनिमे एन्थुझियास्ट आहे अँड गेमिंग एन्थुझियास्ट आहे. थँक्यू प्रद्युम्न इंट्रोडक्शनसाठी. तर आम्ही तर युजली कॉलेजमध्येच भेटलो होतो, तिथूनच ओळख झाली, मोस्टली गेमिंग आणि आता ॲनिमेवर. सो लेट्स बिगिन. सो तुझा पहिले ॲनिमेशनचा किंवा ॲनिमेचा इंटरेस्ट कसा डेव्हलप झाला? पहिले तर फर्स्ट ॲनिमे मी कार्टून नेटवर्कवर बघितलं होतं. तेव्हा काही माहीत नव्हतं की ॲनिमे असतं. तर पहिले कार्टून नेटवर्कवर कमर्शियल लागलं होतं एक ड्रॅगन बॉलचा. आता मी दाखवतो तुला. हां, दिसते का स्क्रीन? हां, दिसते. तर हे कमर्शियल दिसतंय का? हे लागलं होतं हां. पहिले कार्टून नेटवर्कवर. तर तेव्हा काही एवढं वाटलं नव्हतं की नाही का काय हे कार्टून वगैरे. तर जेव्हा ॲक्च्युअली बघितलं आम्ही, तर मेन ॲज अ कॅचिंग होतं की टायटल सॉन्ग हे आलं, ते पण हिंदीमध्ये. तेव्हा मेन इंटरेस्ट आलं होतं ॲनिमेशनमध्ये. तर हे बघून मग आम्ही स्टार्ट केलं नाही का, मी आणि दादा बघायचो. स्कूल नंतर हे लागायचं ऑलमोस्ट लाईक 12:30ला. तर हे बघून आम्ही स्टार्ट केलं मग. मग ह्याचं फ्रीझा सागा होतं, सेल सागा, ते माजिन बू सागा. ते मग तेच रिपीट टेलिकास्ट लागायचं. मग तिथून स्टार्ट झालं नाही का इंटरेस्ट, की हे पण असायचं नाही का डिफरंट डिफरंट कार्टून बोलतील तेव्हा. मग ड्रॅगन बॉल लागायचं, नरुटो लागायचं. मग त्यानंतर अजून निकलोडियनवर तेव्हा माहित नव्हतं की ॲनिमे होते हे. शिनचॅन बघितलं असेल सर्वांनी, शिनचॅन वगैरे नाही का, निंजा हातोडी, ते बघितले. तर ह्याच्यानंतर मग लीप झाली डायरेक्ट जेव्हा मी 8th मध्ये होतो. हां, 8th मध्ये. तर तेव्हा जेव्हा माझा दादा मोठा भाऊ तो ट्युशनमध्ये होता. तर तेव्हा गेम एक्सचेंज तर आपण युजली हार्ड ड्राईव्ह असायचे नाही का, एक्सटर्नल हार्ड ड्राईव्ह. तर ते एक्सचेंज करूनच गेम आपण शेअर करायचो. तर माझे मित्र म्हणजे दादाच्या मित्राच्या हार्ड ड्राईव्हमध्ये नारुटोचे सगळे हे होते, एपिसोड होते. तर मी चेक केलं नाही का, की काय आहे वगैरे नाही का. नारुटो तर माहीत होतं मला. छोटे पण नाही का, जेव्हा स्कूलमध्ये होतो मी, आय गेस 3rd वगैरेमध्ये. तेव्हा बघितलं होतं थोडं, पण एवढं फॅमिलियर नव्हतं. मग मी चेक केलं. हां, मग तेव्हापासून इंटरेस्ट आला मला, की हां, चांगलं आहे काहीतरी. मग तेव्हापासून मी ते अख्खं सीझन कॉपी करून घेतलं, जेवढे पण एपिसोड आहेत. मग तिथून स्टार्ट झालं नाही का ॲनिमे. तेव्हा पण मला ॲनिमे माहीत नव्हतं काय आहे. मग तिथून मी बघायला स्टार्ट केलं. मग तिथून नाही का नॉर्मल फोनच्या नेटवर सर्च केलं, की ॲनिमे काय वगैरे, वगैरे. ते मग तिथून स्टार्ट झालं. तर असं स्टार्ट झालं बेस्ट. जर्नी ॲनिमेची. मग आता तेव्हाचा ॲनिमेचं ऑफकोर्स टेक्नॉलॉजी वगैरे वेगळं असायचं. तर ते त्या त्या लेव्हलचं म्हणजे त्या टाईमचं तू टेक्नॉलॉजीबद्दल काय सांगू शकतो का? की तेव्हा ॲनिमे कसे बनायचे? ॲनिमेचं प्रोसेस एवढं काही चेंज नाही झालं. आता हं, हं. त्या काळी फॉर एक्झाम्पल ड्रॅगन बॉलचं एज आणि करंट एज. हं, तर डिफरन्स फक्त ह्यात आलाय, कंपोजिटिंगमध्ये बोलता येईल. तर कंपोजिटिंग काय असतं, की सगळे जे एलिमेंट आहेत, फॉर एक्झाम्पल इथं इथं हे कॅरेक्टर आहे हा मेन. मग नंतर मागे बॅकग्राऊंड आहे. मग हे डिस्क आहे ह्याच्या हातात. हे सगळे डिफरंट डिफरंट इमेज आहेत और एलिमेंट आहेत. तर त्यांना एक सोबत आणायचं नाही का, मल्टिपल इमेजला एक इमेज दाखवायचं. तर त्याला ओके. कंपोजिटिंग बोलतात. तर ओके. मोस्टली त्यातच डिफरन्स आलाय.
आणि पहिले कसं असायचं की आपण सगळे की फ्रेम आहेत ना ॲनिमेटर, सगळे ते पेपरवर ड्रॉ करायचे. ओके. हां. मग पेपरवर ड्रॉ करून मग ते स्कॅन करायचे आणि ते स्कॅन झाल्यानंतर असे मल्टिपल की फ्रेम असायचे ते स्कॅन करायचे. आता कसं आहे, आता डिजिटल आलं नाही का? काही-काही लोकं ओके. डिजिटलवर शिफ्ट झालेत. असं iPad वगैरे असेल, नाहीतर डिजिटल पॅड असतात. त्याच्यावर ते ड्रॉ करतात. मग हे 2 मेन डिफरन्स आहेत, की ड्रॉइंग हॅज शिफ्टेड टू डिजिटल अँड कंपोझिटिंगमध्ये. हेच 2 मेन डिफरन्स आहेत. अजून एवढं काही डिफरन्स नाही. ओके. आणि ओके. हां, की नवीन ॲनिमेटर लोकांना की जास्त मटेरियल अवेलेबल झालंय स्टडीसाठी. ओके. पहिले ते ओके. नव्हतं. आणि पहिले तर फक्त ॲज अ जॅपनीज ॲनिमेशन आहे. तर हम्म. ते फक्त जॅपनीज साइडचेच ॲनिमेटर असायचे. आता कसं वर्ल्ड वाईड झालं ना, हम्म. तर ओके. कुठून पण तुम्ही वर्क करू शकता. तसं आहे ते. तर ओके. इन अ म्हणजे जॅपनीज बेस. प्रोडक्शन हां. इन अ जॅपनीज प्रोडक्शन तुला यूएसचे पण भेटतील, नाही का, ओ. फ्रान्सचे पण ओके. भेटतील. इंडियन पण आहेत ॲनिमेटर, ते पण ओ. भेटतील. हो तसं का? हां. चांगलं आहे. तर म्हणजे हं, आधी म्हणजे आधीच्या काळात हं, जे जुने अॅनिमे असायचे म्हणजे बेसिकली हं. अकिरा वगैरे जुने आहेत ना, जुन्यामध्ये बघतो आपण. हां, सो तेव्हा फक्त जॅपनीज असायचे. हां. ओके. ओके. तू सगळ्यात ओल्डेस्ट अॅनिमे कुठले बघितले म्हणजे आतापर्यंतचे? सर्वात ओल्डेस्ट तर मूव्ही तर आहेच. अकिरा बघितली मी. अजून एक आहे व्हॅम्पायर हंटर डी, पण तसं माहित नाहीये. त्याचं रिलीज डेट माहित नाहीये मला काय. रिलीज इयर 1985. आणि बापरे. अकिराचं काय? अच्छा ठीक आहे. मग तेच बघितली ही हम्म. व्हॅम्पायर हंटर डी. ही पण वन ऑफ द ओके. बेस्ट ॲनिमेटेड मूव्ही आहे. ओके. तर ते बघितली पाहिजे. हो का? हं, मस्त. आणि असं काही आहे का म्हणजे लेट्स से आता तू आता म्हटलास की अमेरिकन वाले पण आता जॉईन व्हायला लागलेत म्हणजे लेट्स से की इट्स काइंड ऑफ अ ग्लोबल थिंग नाव म्हणजे हं, अॅनिमे. हं. इट्स नॉट रिलेटेड टू जपान म्हणजे आधी जसं जपानच्या रिलेटेड होतं पण आता ग्लोबल व्हायला लागले. हां. सो हे जे अमेरिकन स्टुडिओज असतात सो हं, म्हणजे जे आता कार्टून करतात बेसिकली हं. अॅनिमेचा डिफरन्स इज दॅट की म्हणजे अॅनिमे इज जपान आलं ते मेड इन जपान. कार्ट हां. हा मेड इन जपान आणि कार्टून हं, इज मेड इन अमेरिकन ऑर इंडियन हं, वगैरे सगळं. सो त्यांचं काही स्टाईल वेगळी असते का की इट्स सेम ॲज दॅट ऑफ जॅपनीज? हं. तर मेन डिफरन्स जे मी बघितलंय, हम्म. एक तर आहे की स्टाईल, हम्म. की तुला जॅपनीज म्हणजे ॲनिमेमध्ये जास्त स्टाईल भेटते नाही का, डिफरंट स्टाईल ऑफ ॲनिमेशन. ओके. आणि वेस्टर्नमध्ये मोस्ट ऑफ द टाईम सिमिलर स्टाईल असेल. आणि हम्म. वेस्टर्न समज तू डिझनी आहे, डिझनीची मूव्ही बघशील तू, हम्म. तर तू बोलशील की खूप हे स्मूथ आहे नाही का, खूप मुवमेंट स्मूथ आहे त्याचे. तर ते एक डिफरन्स आहे, की त्यात कॅरेक्टर मोस्ट ऑफ द टाईम वन असतं. टायमिंगचं हे एक टर्मिनॉलॉजी आहे ॲनिमेशनमध्ये, ओके. वन्स, टूज. तर एका सेकंडमध्ये 24 फ्रेम, एका सेकंडमध्ये 24 फ्रेम आहेत, हम्म. तर ते आपण वन बोलतो. आणि जर एका हम्म. सेकंडमध्ये 12 फ्रेम आहेत, तर त्याला आपण टू बोलतो. टूज. ओ. ओके. हां. तर मोस्टली वेस्टर्न ॲनिमेशनमध्ये डिझनी मूव्हीज बोलतोय. हम्म. तर खूप स्मूथ असायचं ॲनिमेशन नाही का. मोस्ट ऑफ द टाईम वन्समध्ये असायचं. असं हम्म. व्हॅरिंग फ्रेम रेट नसायची. ओके. तर तुला दाखवतो थांब. आता डिझनी सर्च करावं लागेल. आता हे एक मला माहिती आहे. डिझनीचे ॲनिमेटर आहे जेम्स बॅक्स्टर. ओके. हं. तर आता हे ब्युटी अँड द बीस्ट. हम्म. तर ह्यात असं दिसतंय का तुला, एकदम स्मूथ मुवमेंट आहे नाही का, असं रिअल हम्म. लाईफ मुवमेंट आहे. हम्म. तर डिझनी मूव्हीजमध्ये असं असायचं नाही का, की मोस्ट ऑफ द टाईम ते रेफरन्स घ्यायचे, की हम्म. तू पहिले रिअल लोकांचे डान्सिंग मूव्हचं रेकॉर्ड केलंय. मग हम्म. ते ॲज अ रेफरन्स यूज करून ड्रॉ करायचं. हम्म. हम्म. आणि मोस्ट ऑफ द टाईम ते वरती असायचं. फॉर एक्झाम्पल आता इथे हे टूजवर आहे.
ओके. तुला दिसते का? एक फ्रेम मी हां. पुढे घेतोय. हे हां, ते थोडे मूव्ह होत हां. आहेत. येस, येस. तर ही 2 फ्रेम नंतर नवीन ड्रॉइंग येते. ओके. दिसते. मग हे 2s वर हं. आहे. म्हणजे एका सेकंडमध्ये 12 ड्रॉइंग आहेत. वेल ड्रॉइंग्स. तसं आहे ते. आणि ओह! ओके. सेकंड डिफरन्स आहे स्टोरी बोर्डमध्ये. तर आता स्टोरी बोर्ड काय असतं तुला ते सांगतो पहिले. स्टोरी बोर्ड ॲज अ ब्लूप्रिंट असतं ॲनिमेचं. हं, हं. तर हे दिसतंय का? येस. येस. हां. तर हे नाही का ब्लूप्रिंट आहे, की कुठल्या सीनवर कोणतं असणार. तर हे दिसतंय कट आहे इथं हे. तर हं. हे 184th कट आहे. कट म्हणजे कॅमेरा चेंज आता, की इथं हा कॅमेरा असेल, नंतर ह्या कॅमेऱ्यात जातील. हं, हं. तसं आहे ते. तर हे ब्लूप्रिंट आहे. तर ॲनिमेमध्ये जॅपनीज स्टाईलमध्ये हं, तर हं. हे मोस्ट ऑफ द टाईम असे रफ असतात नाही का, की हं, हं. रफ ड्रॉइंग्ज आहेत नाही का. हं, हं. ते पण डिपेंड करतं कुठलं हे स्टोरी बोर्ड आर्टिस्ट आहे तर. हं, हं. पण मोस्ट ऑफ द टाईम ते एवढं क्लिअर नसतं, एकदम रफ असतं. मग आता हे स्पेसिफिक स्टोरी बोर्ड ॲनिमेटरकडे जाणार. फॉर एक्झाम्पल ॲनिमेटर ए हं, हं. कुठलं तरी ॲनिमेटर आहे. ते हे 184, 185, 186 हे 3 कट तो ॲनिमेट करणार आहे. ओके. तर त्याच्या इंटरप्रिटेशन आहे, त्याच्या इमॅजिनेशनवरती आहे, की तो आता हे स्टोरी बोर्डला पुढे कसं प्रोसेस करणार, हं, हं. नाही का? पण आता इथं फ्रीडम आहे मग. जॅपनीज ॲनिमेशनमध्ये तुला ॲनिमेटरला फ्रीडम आहे, की तो ओके. काही पण करू शकतो. पण वेस्टर्नमध्ये काय असतं, की स्टोरी बोर्ड फेजमध्येच तुला हं, नाही का हं. खूप डिटेल दिसतील. अ, गेलं होतं, कुठे गेलं ते? आहे. आता हे बघ. हे वेस्टर्न आहे म्हणजे हे हं, हं. अमेरिकन्स बोलता येईल वेस्टर्न. हे स्टोरी हं, बोर्ड हं. आहे. तर हे ऑलमोस्ट कंप्लीट ॲनिमेशन आहे. ओके. दिसतंय का? फक्त ह्याच्यामध्ये हां. फक्त म्हणजे तर तुला कलर्स नाहीये. ॲनिमेटरला काही एवढं हे नाहीये. फ्रीडम नाही जास्त. इनपुट देऊ नाही शकत ॲनिमेटर त्याचं. हं, हं. तुला हं. ते स्टोरी बोर्डच फॉलो करावं लागेल. फक्त मायनर हं. हे असतील इम्प्रूव्हमेंट हं, हं. तेवढंच आहे. तर हे 2 मेन ओके. डिफरन्स जेवढं मला माहिती आहे त्यानुसार, की हं, हं. स्टोरी बोर्डमध्ये मोस्ट डिटेल असतात. जास्त फ्रीडम नाही आहे ॲनिमेटरला आणि मूव्हमेंट, की ओके. डिझनी मूव्हीजमध्ये खूप स्मूथ मूव्हमेंट असायचे नाही का? लाईफ हं. लाईक असायचे. आणि हं. बरोबर आहे. अजून एक की थर्ड डिफरन्स की स्टाईल, की सिमिलर स्टाईल असायची. तर हे डिझनी मूव्हीमध्ये बघशील तू, की रिअल लाईफ नाही का ॲनिमेशन स्टाईल आहे, हं, की हं. कॅरेक्टर रिअल लाईफ मूव्ह करतात नाही का, असं खूप हं. एक्स्ट्राऑर्डिनरी काही होत नाहीये ते. हं, हं. हे डिफरन्स म्हणजे जेवढं मला माहिती आहे वेस्टर्नमध्ये तेवढं वाटतं मला. ओके. हं, आणि आपण आता ॲनिमेशन स्टाईल आणि टेक्निक्समध्ये घुसलोच आहे. हं, तर सीजीआय आता नवीन आलंय. सीजीआय ऑफ कोर्स अटॅक ऑफ टायटन्स इतक्यात हं, तरी टायटनसाठी सीजीआय यूज करतात किंवा अजून 2-4 ॲनिमेशन्स आहेत किंवा ॲनिमे. तर हं. त्याच्याबद्दल तुझं काही कमेंट आहे का? की म्हणजे असं काही की तुला सी तर सी असं नाही न्यू नाहीये. हं, हं. जुनंच आहे ते पण. पण सी-जी-आयकडे जास्त फोकस काय येतं, की अटॅक ऑन टायटन्स मेन आहे, हं, हं. की अटॅक ऑन टायटन फायनल सीझनसाठी स्टुडिओ चेंज झालं होतं. तर पहिले जे हं, 3 सीझन होते, त्यासाठी हं, विट स्टुडिओ होतं आणि फायनल सीझनसाठी मॅपा स्टुडिओ होता. हं. तर जेव्हा स्विच झालं स्टुडिओ, तर तेव्हा त्यांनी टायटन शिफ्ट केले फ्रॉम हँड ड्रॉन ट्रेडिशनल ॲनिमेशन टू सी-जी-आय. मग ओके. तेव्हापासून लोकांचं ते नाही का इंटरेस्ट झालं त्यात सी-जी-आयमध्ये. तेव्हापासून ते सी-जी-आयचं डिस्कोर्स वाढलं खूप नाही का, ओके, की सी-जी-आय ओके, ॲनिमेमध्ये काय आहे, कसं आहे. ओके. तर सी-जी-आय खूप जुनं पण आहे. तुला एक एक्झाम्पल देतो. नॉट दिस पोकेमॉन. आता येत नाही ते पण ठीक आहे. कारण की सी-जी-आय टॅग सर्च केलं जर मी. हं, हं. हां. तर आता इथे दिसतील तुला, की हे हं, हं. हे टायटन आहे, आर्मर टायटन म्हणजे हं, येल्लोइश आहे. ते हं, सी-जी-आय हं. आहे आणि हे हं, हं. 2D आहे. तर हं, त्याचं इंटिग्रेशन खूप आता हे झालं नाही का, ॲडव्हान्स हं. लेव्हलवर झालंय. पण सी-जी-आय पहिले पण असायचं, की सी-जी-आय ते बॅकग्राऊंडमध्ये यूज करायचे.
ओके, ओके. आय गेस डीमन स्लेअरमध्ये पण सीजीआय यूज केलं ना खूप. सीजीआय ॲज अ फक्त एकाच मध्ये नाहीये, हम्म, नाही का, खूप सारे आहेत. फॉर एक्झाम्पल व्हिडिओ होती माझ्याकडे, हा, तर तुला दिसेल ते 3D बॅकग्राऊंड. इथे आहे ते, सॉरी, दिस वन, हा, दिसतंय का, हम्म, हम्म, की पहिले हे 3D बॅकग्राऊंड आहे. म्हणजे हम्म, 3D बॅकग्राऊंड म्हणजे इनिशियल फेजमध्ये ते स्टोरी बोर्ड असतं, हम्म, जसं तुला सांगितलं पहिले मी. हम्म, हा, स्टोरी बोर्ड असतात. मग ह्याला पुढे कसं प्रोसेस करायचं, हम्म. स्टोरी बोर्ड नंतर आता कॉम्प्लेक्स असेल काही, नाही का, बॅकग्राऊंड, तर ते हम्म, 3D मध्ये मॅप करतात. मग 3Dचं असिस्टंट घेतात. हम्म, मग ते ट्रान्सफॉर्म होतं, नाही का, असं हम्म. ऍक्च्युअल बॅकग्राऊंड मध्ये 3D बॅकग्राऊंड. ओके, फॉर एक्झाम्पल हा ओके. कॅरेक्टर खूप डायनॅमिकली मूव्ह करतोय, हम्म, तर हम्म, हम्म. त्यासाठी त्यांनी ते 3D बॅकग्राऊंड यूज केले. पण ओके. मोस्ट ऑफ द टाइम आता हे युफोटेबल स्टुडिओने केलंय. डिमन स्लेअर पण युफोटेबलनेच केले. हम्म, तर त्याच्या अॅनिमेमध्ये मोस्ट ऑफ द टाइम बॅकग्राऊंड 3D असतात. तर ओके. त्यासाठी ते 3Dचं यूज करतात, नाही का. हम्म. तसं आहे. आणि 3D असं हे नाही की 3D आहे तर इन्फिरियर झालं खूप. 3D हम्म. पण ॲज अ फॉर्म ऑफ ॲनिमेशनच आहे. हा, फक्त हां. त्याच्यानी टाइम वाचतो बेसिकली. दॅट इज अं, इम्पॉर्टंट ना. टाईम, हां. तर इनिशियल फेजमध्ये तर 3D ट्रेडिशनल ॲनिमेशनपेक्षा महाग आहे. तर ओके, इनिशियल ओके. फेजमध्ये हां, तर ते सगळे कॅरेक्टर तुला मॉडेल करावं लागतात, नाही का. सीजीआय थ्रू कुठे गेलं? कॉम्प्युटर हं. ग्राफिक्स. येस. आता फॉर एक्झाम्पल कुठे गेलं? आता हे तर याचं कॅरेक्टर झालं, पण हम्म, हे टायटनचे पण आहेत ना, तसे हम्म, डिझाइन असतात तसे कॅरेक्टर शीट्स. हम्म, तर हे इनिशियली ते कॅरेक्टर शीट क्रिएट होतात. मग त्यानंतर तुला त्या कॅरेक्टर शीट यूज करून तुला सगळ्यांचे 3D मॉडेल क्रिएट करावं लागेल. हम्म, मग ते 3D मॉडेल क्रिएशनमध्ये वगैरे, नाही का, खूप असं पैसे हम्म, जातं. पण ते एकदा प्रोसेस झाली, सगळं क्रिएट झालं, नाही हम्म. का, 3D मॉडेल झालं क्रिएट, ते सगळे 3D ॲसेट क्रिएट झालेत. पण त्यानंतर तू ते रिपीटेड वापरू शकतो. ओके, मग तिथं ओके, तुझा टाइम सेव्ह होतो. ओके. पण 2D मध्ये तसं नाहीये. 2D यू मध्ये हॅव तुला टू ते परत नवीन ड्रॉ करावं लागतं. ड्रॉ तर करा. तसं आहे ते. टाइम सेव्हिंगचं हे येते. पण बापरे. पैसे जास्त लागतात. ओके. लॉंग टर्म समजा असं नाही तुला की तेच, हा, हां, तेच मॉडेल्स यूज करायचे असेल तर सीजीआय हां, ऑफकोर्स तुला हां, बेटर चॉईस. हां. ओके. तर फॉर एक्झाम्पल या एक्झाम्पलमध्ये आता हा आर्मर टायटन तर यूज झालाच आहे. खूप वेळाच हम्म, आलाय, हम्म, अपिअरन्स झालाय. तर हम्म, त्यासाठी याला त्यांनी CGI मध्ये क्रिएट केलं. बट हे टायटन फक्त वन टाइम अपिअरन्स आहे. म्हणून हे 2D हम्म. आहे. ओ. तसं ओके, तसं आहे. हं. ओके. कारण की जे खूप कमी वेळा अपिअर होणार आहे, त्यात काही पॉईंट नाही बनत. कारण की पैसे वेस्ट होतील तुमचे आणि हम्म, ते हम्म. इनिशियल टाइम पण वेस्ट होईल. त्यासाठी जे खूप कमी अपिअरन्स आहे, त्यांचं एकदम म्हणजे ते हँड ड्रॉ करतात. नंतर 2D. जे जास्त वेळेस अपिअर होणार आहेत, ते 3D हम्म. करतात. ओके, हं, ओके. आणि आपण आता ह्याच्याबद्दल टेक्निकॅलिटीज मध्येच आलोच आहे. तर हं, तुला ह्याच्या हायरार्की बद्दल माहिती का? लेट्स से म्हणजे की एक अॅनिमे बनायला लेट्स से हं, सीरीज आहे किंवा मूवी आहे. हं, सो कोणाकोणाचा हात असतो? लेट्स से मूवीचा आपल्याला माहिती असतो डायरेक्टर आहे, प्रोड्युसर आहे. सो हं, हं. अॅनिमे मध्ये पण तेच असतं की इट्स काइंड ऑफ अ डिफरंट, म्हणजे कसा प्रोसेस असतो? अच्छा. हम्म, तर फर्स्ट ऑफ ऑल की ॲनिमे हा ॲज अ मार्केटिंग टूल आहे. कशाचं? त्याचं मांगाचं. ओके. मांगा म्हणजे माहितीच आहे आपल्याला, जॅपनीज कॉमिक्स. ओके. तर ॲनिमेचा फर्स्ट मेन ऑब्जेक्टिव्ह आहे की सेल्स वाढवायचे हम्म, तुझे मांगाचे. हम्म, तर आता हे मांगा पब्लिशर असतात डिफरंट डिफरंट. तर शुएशा आहे, अजून शोगाकुगान आहे, मला पण एवढं हम्म, जास्त माहित नाही. हम्म, अजून बित्सात्सू शोनिन मॅगझिन आहे काहीतरी. हम्म, तर मेन आपण शुएशावर बघू. तर शुएशा ओन करतं शोनेन जम्पला. आता शोनेन हम्म, जम्प हे मॅगझिन आहे, ज्यात हम्म, हे सगळे चॅप्टर पब्लिश होतात. हम्म, तर फॉर एक्झाम्पल जुजुत्सू कायसन झालं, नाही का, हम्म. नरुटो होतं, ब्लीच होतं, वन पीस, चेन्सॉ मॅन होतं पार्ट 1, तर ते शिफ्ट झालंय जम्प प्लसमध्ये. ओके. तर हे मॅगझिनचे ओनर आहेत शुएशा.
तर आता हे जर मांगा फेअरली पॉप्युलर असेल हम्म. तर जे पब्लिशिंग कंपनी आहे शुएशा ते विचार करतं की याचं ॲनिमे क्रिएट करू नाही का. ओके. हे एक राऊट आहे. हम्म. और प्रोडक्शन हाऊस असतात. फॉर हम्म. एक्झाम्पल टोहो ॲनिमेशन आहे. ते ॲनिमेशन स्टुडिओ नाही आहे. टोहो ॲनिमेशन इज अ प्रोडक्शन हाऊस आहे. हम्म. टोहो आहे, ॲनिप्लेक्स आहे, अजून हम्म. ट्विन इंजन आहेत नाही का. प्रोडक्शन कमिटी जे ॲक्च्युअल पैसे लावतात नाही का. हम्म. मग त्यांना वाटलं की सम मांगा नाही का जे पॉप्युलर नाहीये नाही का, त्यांना वाटलं की पोटेन्शियल आहे यात नाही का, की ॲज अ ॲनिमे आलं की हे नाही का अजून पॉप्युलर होऊ शकतं. हम्म. तर ते ते पण अप्रोच करू शकतात हे मॅगझिन पब्लिशरला, शुएशा वगैरेला, की फॉर एक्झाम्पल चेनसॉ मॅन आहे, हे ॲज अ पोटेन्शियल आहे नाही का, की ॲज अ ॲनिमे आलं तर हे खूप अजून पॉप्युलर होईल नाही का. ह्याच्यावर आपण ॲनिमे क्रिएट करू शकतो. हम्म. हे एक राऊट असतं. आणि अजून एक आहे की ॲनिमे स्टुडिओ इटसेल्फ नाही का, ॲनिमे स्टुडिओनीच अप्रोच केलंय. आता ओके. समजा स्टुडिओ मापा आहे नाही का, त्यांनीच शुएशाला अप्रोच केलं. ज्यांच्या मॅगझिनमध्ये ते चॅप्टर पब्लिश होतात, ज्यांच्याकडे ते मांगाचे राईट्स आहेत, त्यांनीच ह्यांना अप्रोच केलं की आपण ह्याचं म्हणजे का ॲनिमे बनवायचं आहे मला, तर आपण पुढं प्रोसेस स्टार्ट करू शकतो. तर हे तिघांपैकी एक राऊट कुठलं पण घेऊ शकतो. हम्म. आणि मग आता मोस्ट बेसिक आहे नाही का, मोस्ट कॉमन प्रॅक्टिस प्रोडक्शन कमिटी थ्रू प्रोडक्शन हाऊसच क्रिएट होणार नाही का. तर प्रोडक्शन कमिटी काय आहे की डिफरंट कॉर्पोरेशन्स, डिफरंट ऑर्गनायझेशन नाही का, की ते पैसे लावणार तुझ्या ॲनिमे क्रिएशनसाठी, ओके. की जेणेकरून तुझं समजा ॲनिमे नाही का फ्लॉप झालं नाही का, तर एकाचंच नुकसान नाही होणार. तसं आहे ते. त्यासाठी ओके. मोस्टली ही प्रोडक्शन कमिटी क्रिएट झाली, की 5-6 लोकं पैसे लावतील तुझ्या ॲनिमे क्रिएशनसाठी. तर आता मी समजा बोललो की शुएशा असणार, त्यांच्याकडे तर राईट्स आहेत कारण की त्यांचीच मॅगझिन आहे. शुएशा असणार, मग टोहो ॲनिमेशन ते एक असणार नाही का, असं ट्विन इंजन, असं 3-4 प्रोडक्शन कमिटी असतील. कधी कधी हे पण असते, ॲनिमेशन स्टुडिओ पण प्रोडक्शन कमिटीमध्ये असतात. तर ते असतं. मग आता झालं, तर प्रोडक्शन कमिटीने अप्रोच केलं शुएशाला. मग त्यांनी कुठलं तर एक मंगा घेतलं, अप्रूव्ह झालं, प्रोडक्शन कमिटी पण क्रिएट झाली, पैसे वगैरे आले. मग त्यानंतर ॲनिमेशन स्टुडिओ हे होतं, कुठलं डिसाईड नाही का, की डिसाइड कोण होतं. करतं. मग आता ते पण डिपेंड करतं की प्रोडक्शन, ते जे प्रोडक्शन कमिटी आहेत त्यांच्या रिकमेंडेशनवर असतं नाही का. नाहीतर कधी कधी ॲनिमेशन स्टुडिओच अप्रोच करतात त्यांना. मग ज्यांचं पण त्यांना नाही का ट्रॅक रेकॉर्ड आवडलं नाही का, की हे चांगलं करतात क्रिएट, जसं की युफोटेबल झालं नाही का, ते डिमन स्लेअर क्रिएट केलं त्यांनी नाही का, की हे चांगलं करतात नाही का ॲनिमे क्रिएट, तर ह्यांना देऊ आपण. तर तसं असतं. तर प्रोडक्शन कमिटी क्रिएट झाली, स्टुडिओ पण सिलेक्ट झालं. मग नंतर आता स्टुडिओवर येतं. मग स्टुडिओमध्ये ॲनिमेशन प्रोड्युसर असतात, की जे सगळे स्टाफ वगैरे सोबत त्यांचं कनेक्शन असतं. ॲनिमेटर वगैरे झाले, डायरेक्टर झाले. मग ते लोक ॲज अ डायरेक्टर चूज करतात की हा ॲनिमे कोण डायरेक्ट करणार. और प्रोड्युसर असतात, ते पण कधी कधी रिकमेंड करतात नाही का, की हा डायरेक्टरचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे, हा चांगला डायरेक्ट करतो, तर हा म्हणजे तुम्ही आणू शकता का या ॲनिमेसाठी. तसं असतं. तर इधर ॲनिमेशन प्रोड्युसर ऑफ ॲनिमे स्टुडिओ और ॲनिमेशन नाही का, नॉट ॲनिमेशन, और प्रोड्युसर ऑफ द प्रोडक्शन कमिटी कॅन रिकमेंड दी डायरेक्टर, असं असतं. ओके. ओके. मग आता हां, मग आता डायरेक्टर सिलेक्ट झालं. मग आता ॲनिमेशन प्रोड्युसर इधर तो जे स्टुडिओचे इन हाऊस आहेत, आता इन हाऊस आणि फ्रीलान्सर दोन असतात. इन हाऊस तर तुला माहिती आहे, जे स्टुडिओ सोबत ॲफिलिएटेड असतात, आणि फ्रीलान्सर ते कुठल्या पण स्टुडिओमध्ये वर्क करू शकतात. तर एकतर तो स्टुडिओचेच दुसरे पण मेन कोर स्टाफला असाइन करेल, और तो डायरेक्टरचे जे कनेक्शन असतात तो ते त्याच्या फ्रेंड्सला त्या ॲनिमे प्रोजेक्टवर आणेल. आता तुला ओके. एक्झाम्पल देतो, चेनसॉ मॅनचा एक्झाम्पल देतो. तर
तुला फोटोज दाखवतो. Chainsaw Man. हा, तर चेनसॉ मॅनच्या अॅनिमेमध्ये कुठला राऊट झाला होता की ॲनिमेशन स्टुडिओ हम्म. मापा यांनी अप्रोच केलं होतं शुएशाला, ओके. जिथं ह्याचे चॅप्टर रिलीज होतात. तर यांनीच सांगितलं होतं की आम्ही ॲनिमे क्रिएट करतो याचं. मग या केसमध्ये काय झालं होतं की मापा इटसेल्फ इज दी सोल प्रोडक्शन कमिटी. ओके. ते एकटेच आहेत प्रोडक्शन कमिटीमध्ये. तर त्यांनी सगळा पैसा लावलाय. तर हम्म. प्रॉफिट झालं तर तेच ठेवतील, लॉस झालं तर त्यांचाच लॉस झाला. तसं आहे ते. मग आता त्याचं प्रेसिडेंट मापाचं नाव कुठे गेलं, हा, यांनी अप्रोच केलं होतं शुएशाला. यांनी सांगितलं, प्रपोजल दिलं की आम्ही ॲनिमेट करतो वगैरे वगैरे. मग ते त्यांचं डील झालं असेल. मग ह्यांनी अप्रोच केलं स्टुडिओमध्ये जे आहेत ॲनिमेशन प्रोड्युसर. तर स्टुडिओकडे खूप असे ॲफिलिएटेड असतात ॲनिमेशन प्रोड्युसर. तर मापाचं म्हणजे वन ऑफ द बेस्ट आहे ते. ह्याचे खूप कनेक्शन आहेत इंडस्ट्रीमध्ये. तर केस शमू. तर ह्यांनी याच्या पहिले JJK जुजुत्सु कायझन सीझन 1 चा हा होता हा ॲनिमेशन प्रोड्युसर. ओके. हां, तर ह्यांनी मापाच्या CEOनी ह्याला अप्रोच केलं. कुठे गेला तो? म्हणजे नाही का की कोणतं डायरेक्टर आहे की केपेबल असेल नाही का चेनसॉ मॅन ॲनिमेट डायरेक्ट करण्यासाठी. मग आता ह्यांनी रिकमेंड केलं रिव नकायामाला याला. तर याला ओके. त्यांनी काय त्यांनी त्याच्या रिकमेंड, फ्रेंडला. ओके. हा, त्याचे कनेक्शन आहे त्याच्यासोबत. हा. तर यांनी याला का रिकमेंड केलं, कारण की रिव नकायामानी कुठे गेलं, हा, कारण की रिव नकायामानी जुजुत्सु कायझनचा 19th एपिसोड डायरेक्ट केलंय. तुला दाखवतो मी 19th एपिसोड. सीझन 1चा ना? सीझन 1चा 19 सीझन 1 चा. तर हे आठवतं का तुला? ते डोमेन मध्ये फसतात ते वाला का? हे तिथे ते फॉरेस्ट मध्ये अटॅक असतो ते. तर हे 19th एपिसोड आठवतं का? हे दोघांची फाईट होती. हा, तर हे रिव नकायामानी डायरेक्ट आणि स्टोरी बोर्ड केलंय. तर ओके. हा, तर हे बघून त्यांनी रिकमेंड केलं की त्याला आपण चेनसॉ मॅनच्या ॲनिमेचा डायरेक्टर बनवू आपण. डायरेक्टर येतो. तर आता रिव नाकायामानी त्याच्या फ्रेंडला आणलं, तत्सुया योशिहारा, ॲज अ ॲक्शन डायरेक्टर. त्याचं कनेक्शन यासोबत आहेत. यांनी पण ॲनिमेट केलेत JJKच्या याच्यावर. आता त्याचं आता कुठं गेलं, हा, हे सीन त्यांनी ॲनिमेट केलंय योशिहारा. तसं आहे. मग त्यांनी मग नंतर हा कॅरेक्टर डिझायनर आला. हा फॅनच आहे चेनसॉ मॅनचा. तर आय गेस ॲनिमेशन प्रोड्युसरनेच ह्याला अप्रोच केला असेल. आणि तो तर फॅन होताच. त्यांनी पण अप्रुव्हल दिलं. तसं आहे की मग आता मेन कोर स्टाफ हे झालं. तर कोर स्टाफमध्ये कोण कोण असतं? डायरेक्टर असतं. ॲक्शन डायरेक्टर हे तर रेअर असतं खूप. डायरेक्टर, कॅरेक्टर डिझायनर, मग असतं आर्ट डायरेक्टर नाही का, की तुझे बॅकग्राऊंड वगैरे कसे दिसतील ते येते. आणि ॲनिमेशन प्रोड्युसर. सर्वात इम्पॉर्टंट हे दोन असतात, डायरेक्टर आणि ॲनिमेशन प्रोड्युसर. डायरेक्टर तर अख्खं तुझं प्रोजेक्ट ओव्हरसी करतो. आणि ॲनिमेशन प्रोड्युसर तुझं मेन स्टाफ नाही का, डायरेक्टर झाले आणि ॲनिमेटर झाले, ते तुझ्या ह्याच्यावर आणतो प्रोजेक्टवरती. ओके. हे झाले, हे दोन सर्वात इम्पॉर्टंट आहेत. आणि कोर स्टाफ तर डायरेक्टर, कॅरेक्टर डिझायनर, आर्ट डायरेक्टर, ॲनिमेशन प्रोड्युसर आणि डायरेक्टर ऑफ फोटोग्राफी हे असतं. ओके. डायरेक्टर ऑफ फोटोग्राफी काय करतं की सगळे एलिमेंटला नाही का, बॅकग्राऊंड झालं, इफेक्ट झाले, तुझं 2D कॅरेक्टर झालं, 3D झालं नाही का, ते सर्वांना एक सोबत आणतो नाही का. आता फॉर एक्झाम्पल आता इथं आहे, हा तुझा ड्रॉइंग आहे 2D.
आता हे दिसतंय का लेयर चेंज झाली आता. हा असं लेयर असतात नाही का, हे सगळं तो अप्लाय करतो. हम्म. इथं झालं नाही का असं. तर हे काम डायरेक्टर ऑफ फोटोग्राफरचं असतं. ओ हां, तर असं आहे. ओके ओके तर हे पण खूप इम्पॉर्टंट असतं, हम्म, की हे असं दिसतंय का? सगळे हम्म, लेयर हम्म, चेंज होत आहेत. हां, हे चेंज झालं, हम्म. चेंज. हां, हां, तसं असतं. आता हे लेयर अप्लाय झाली अजून एक तसं. ओके हां, ओके तर आता हे सगळे मेन कोर स्टाफ आले असेंबल झाल्यानंतर आता तुझा लुक कसा असेल ना का ॲनिमेचं वगैरे वगैरे ते सगळं ते डिसाईड करतात वगैरे. मग ते झाल्यानंतर असतं प्री प्रोडक्शन फेज. आता प्री प्रोडक्शन फेजमध्ये तुझं डिसाईड होतं कॅरेक्टर डिझाईन. आता हे कॅरेक्टर डिझाईन आहेत. आता हे ड्रॅगन बॉल मूवीचा डिझाईन कॅरेक्टर ब्रॉलीचा. गोकुचा येस हा कॅरेक्टर डिझायनर डिसाईड करतो. तर हा JJKचा आहे, तदाशी हिरामात्सू. तर हे तर प्री प्रोडक्शन फेजमध्ये हे डिसाईड होतं की तुझं कॅरेक्टर डिझाईन कशा असतात, तू किती चॅप्टर्स अडॅप्ट करणार, किती एपिसोड असतील, ते सगळं. ओके ओके मग नंतर हे झाल्यानंतर मग तुझं पर एपिसोड वेगवेगळं स्टाफ असतं की एपिसोड 1 युजली जो सिरीज डायरेक्टर आहे, आता एक्झाम्पल चेनसॉ मॅनमध्ये आपण बघितलं हा आहे डायरेक्टर. तर मोस्ट ऑफ द टाइम नॉर्मल केसमध्ये फर्स्ट एपिसोड आणि लास्ट एपिसोड हा सिरीज डायरेक्टरच करतो डायरेक्ट. ओके आणि मग नंतरचे एपिसोड दुसरे डायरेक्टरला असाइन होतात, त्यांना एपिसोड डायरेक्टर बोलतात. ओके मग आता जो हम्म, हा तेच आता स्क्रिप्ट रायटरचं आपण बोललो ह्याचं मग ते फिलर्स पण काउंट होतात का त्याच्यामध्ये म्हणजे आता स्क्रिप्ट रायटर मध्ये आता काही हम्म, काही जे आहे नरुटो आहे लेट्स हम्म, त्याच्यामध्ये खूप सारे फिलर्स आहेत सो हम्म. फिलर्स आर काउंटेड इन दॅट म्हणजे कसं हा हा फिलरचा पण स्क्रिप्ट रायटरच युजली राईट ओके करतो. ओके कधी कधी ओके डायरेक्टर पण इनपुट देतात. आता फिलरचं तू बोललंच आहे, तर फिलर का आहेत की युजली पहिले कसं असायचं, वीकली असायचं नाही का अॅनिमे, की दर वीकला नवीन एपिसोड येत होतात दर वीक. तर काय असायचं मोस्टली की अॅनिमे माइट कॅच अप टू दी मांगा नाही का. तर ते नाही झालं पाहिजे म्हणून काय करायचं ते अॅनिमेमध्ये वीकली पहिले की एक आर्क संपलाय आणि आता अॅनिमे खूप क्लोज आहे मांगाच्या, तर ते मध्येच ॲज अ फिलर आर्क ऑर अॅनिमे ओरिजिनल आर्क टाकतील ते, की तुझं ओके अॅनिमे मांगासोबत कॅचअप नाही होणार. त्यासाठी फिलर वगैरे टाकायचे और अॅनिमे ओरिजिनल. अॅनिमे ओरिजिनल आणि फिलर डिफरंट आहेत. अॅनिमे ओरिजिनलमध्ये मोस्टली ते कॅनन असतं. ते जे छोटे छोटे एलिमेंट आहेत मांगामध्ये जे फ्लॅश आउट नाही आहेत, जास्त इन्फॉर्मेशन दिली नाहीये, थोडेच वेग इन्फॉर्मेशन आहेत, तर त्यांनाच ते एक्सपांड करतात आणि ॲज अ आर्क तुझ्या अॅनिमेमध्ये फिट करतात. तसं आहे ते. ओके ओके आय गेस पण त्याच्यानी एक इन्स्टन्स असं झालाय ना आय गेस फुल मेटलचं की त्याच्यानी हा एंडिंग चेंज झाली की हा आता फुल मेटल अल्केमिस्टमध्ये ते झालंय की फर्स्ट आहे फुल मेटल अल्केमिस्ट आणि सेकंड व्हर्जन आहे फुल मेटल अल्केमिस्ट ब्रदरहूड. तर फर्स्ट व्हर्जनमध्ये ते अॅनिमे आणि मांगा खूप क्लोज होते आणि त्या टाइमला त्याचा मांगा फिनिश नव्हता. तर त्यांनी ते अॅनिमे ओरिजिनल राऊट घेतलं की अॅनिमे मध्येच त्यांनी ते त्याचं स्टोरी कम्प्लीट करून टाकली, कन्क्लूड करून टाकलं, पण ते मांगामध्ये फिनिश नव्हतं. नंतर जेव्हा ते मांगामध्ये कम्प्लीट झालं तर त्यांनी ते परत मग ब्रदरहूड काढलं ते नवीन. ओके आपण आता ओरिजिनल क्वेश्चन वरती जाऊ आपण थोडस जरा ऑफ ट्रॅक निघून गेलो टँजंट. Tangent. तर आता तू कोर टीम तर बनलेली बेसिकली कोर टीम तू बनवली आणि नंतर मग त्यांचं मग आता लेट्स से की प्रोसेस मग कशी पुढे चालते म्हणजे आता एपिसोड डायरेक्टर मग एपिसोड बनवत राहतो का आणि त्याची टीम असते वेगळी तसं असतं की कसं थोडस तर फॉर एक्झाम्पल आता 13 एपिसोडची जी सिरीज आहे, तर ईच एपिसोड विल हॅव अ सेपरेट डिफरंट स्टाफ. तर फर्स्ट आणि लास्ट तर मी बोललो युजली सिरीज डायरेक्टर असतं.
इन केस ऑफ चेन्सो मॅन हाच होता. फर्स्ट एपिसोडचा डायरेक्टर आणि स्टोरी बोर्ड आर्टिस्ट, आणि 12th एपिसोडचा स्टोरी बोर्ड आणि डायरेक्टर रिव नाकायामा. मग सेकंड, थर्ड, फोर्थ असे डिफरंट डिफरंट एपिसोडचे डिफरंट डिफरंट स्टाफ असतील. तर आता थर्ड एपिसोड जे चेन्स ऑफ मॅनचं थर्ड एपिसोड होतं, त्याचं स्टाफ होतं हे हिरोनोरी तनाका, त्याचं दाखवतो मी. तर हे जे थर्ड एपिसोड होतं, तर ह्याचं डायरेक्टर आणि स्टोरी बोर्ड आर्टिस्ट हिरोनरी तानाका होता. इथं दिसतंय का तुला हिरोनरी तानाका? हो. तर एक एपिसोड बनवतं पहिले तर स्टोरी बोर्ड आर्टिस्ट, जे स्टोरी बोर्ड तुझं ब्ल्यू प्रिंट आहे. हे दिसतंय का तुला? हे फर्स्ट एपिसोडचं स्टोरी बोर्ड आहे, रिव नाकायामाने क्रिएट केलेलं आहे. पहिले स्टोरी बोर्ड क्रिएट होतात, त्यानंतर स्टोरी बोर्ड क्रिएट झाल्यानंतर इच हे कट नाही का स्पेसिफिक नाही का, कॅमेरा कट डिफरंट ॲनिमेटर्सला असाईन होतात. मग ते त्यांचं ते ॲनिमेशन कम्प्लीट करतात नाही का, मग त्याला रफ लेआउट बोलतात. ते असं दिसतं कुठे गेलं एक्झाम्पल, हे बेस्ट एक्झाम्पल नाही, हे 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 दिसतंय कसं रफ ॲनिमेशन आहे, लेआउट बोलतात त्याला, लेआउट फेज. हे मग हे ॲनिमेटर क्रिएट करतात आफ्टर सीइंग दिस स्टोरी बोर्ड्स नाही का. मग त्यानंतर ते लेआउट झाल्यानंतर मग त्याचं ते प्रॉपर क्लीनअप असतं नाही का, मग त्याला ते गेंगा फेस बोलतात. मग त्यानंतर असतं इन बिटविनिंग नाही का, मग इन बिटवीन नसतं, सॉरी, गेंगा म्हणजे फर्स्ट की ॲनिमेशन, मग त्यानंतर असतं सेकंड की ॲनिमेशन, मग असतं इन बिटविनिंग. हे झाल्यानंतर असतं तुझं कलरिंग प्रोसेस, मग तुझं फायनल कंपोजिटिंग नाही का. कंपोजिटिंग हे तुला दाखवलं होतं व्हिडिओ मी, हे हा की हे ड्रॉइंग आहे, मग ते सगळे लेअर तू एका सोबत आणशील नाही का. हे ते कलर वगैरे करतील, मग फिल्टर वगैरे अप्लाय करतील डायरेक्टर फोटोग्राफर, तसं असतं ते. मग आता पहिले तर हे झालं तुझं हा स्टोरी बोर्ड, मग स्पेसिफिक कट असाइन झाले ॲनिमेटरला, ॲनिमेटरने केलं त्याचं कम्प्लीट ॲनिमेशन आहे का, लेआउट वगैरे. अजून एक प्रोसेस असते करेक्शनची. तर करेक्शन आता फर्स्ट तर आपण हे क्रिएट करतो ना कॅरेक्टर डिझाईन शीट, तर कन्सिस्टंट असलं पाहिजे तुझं नाही का मोस्ट ऑफ द टाइम. तर हे शीट्स तुझे ॲनिमेटरला देतात की तुम्ही ॲज अ रेफरन्स वापरू शकता हे, पण सगळेच ॲनिमेटरचं सेम नसतं ना स्किल, तर त्यांचे ॲनिमेशनला करेक्शन लागतात. तर त्यासाठी असतात ॲनिमेशन डायरेक्टर. तर ॲनिमेशन डायरेक्टर करेक्शनचं वर्क करतात. आता फॉर एक्झाम्पल हे करेक्शन आहेत, आता कोणतरी ॲनिमेटरनी ॲनिमेट केलं असेल हे ॲज अ सीन, आणि मग नंतर हे त्यांनी करेक्शन अप्लाय केलं. हे JJKचं आहे 12th एपिसोडचं. तर हे आहेत सोटा यामाझाकी, तर हे ॲनिमेशन डायरेक्टर होते. आणि ह्याच्या वरती पण असतात चीफ ॲनिमेशन डायरेक्टर, जे ॲनिमेशन डायरेक्टरचे पण ड्रॉइंगला करेक्ट करतात. कधी कधी ॲनिमेशन डायरेक्टरचे पण ड्रॉइंग अप टू द मार्क नसतात, त्यांना पण करेक्शन लागतं. पण या एपिसोडमध्ये हे हाच होता सोटा यामाझाकी, ॲनिमेशन डायरेक्टर पण चीफ ॲनिमेशन डायरेक्टर पण. तर असं डिफरंट डिफरंट हे असतं, करेक्शन्स असतात. इथं हे झालं आता वन पीसचं हे. आणि आता हे हे हा ॲनिमेशन आहे, पण ह्याचं करेक्शन केलेत त्यांनी, ॲनिमेट नाही केलं ह्यांनी, करेक्शन केलेत. हां, ॲज अ ॲनिमेटर हे होतं क्योकी फुजिमोटो, ते डिफरंट ॲनिमेटर आहेत, आणि त्यांचे ॲनिमेटरला ते असं नाही का कॅरेक्टरला ते प्रॉपर हे डिझाईन शीटच्या ॲक्युरेट आणतात क्लोजली, कारण की तुझं पूर्ण कन्सिस्टंट राहिलं पाहिजे लुक. तर त्याचं वर्क असतं ॲनिमेशन डायरेक्टरचं. तर मोस्टली एक एपिसोडचं स्टाफ असतं स्टोरी बोर्ड आर्टिस्ट, एपिसोड डायरेक्टर, मग असतात चीफ ॲनिमेशन डायरेक्टर, मग असतात ॲनिमेशन डायरेक्टर, मग असतात की ॲनिमेटर्स, मग असतात सेकंड की ॲनिमेटर्स, मग असतात इन बिटविनिंग, मग असतात फायनली तुझं कलरिंग आर्टिस्ट, मग असतं कंपोजिटिंग,
मग असतं 3D पण असतात कधी-कधी 3D बॅकग्राऊंड वगैरे यूज करतात. मग हे सगळं मिक्स करून एक ॲनिमेटेड एपिसोडचा स्टाफ होतं. ओके. हां, बापरे! तर जास्त लोकं असतात खूप इन्व्हॉल्वड. हो ना. म्हणजे आपण असा विचार करतो, की म्हणजे अॅनिमे काय म्हणजे बट सो मेनी पीपल आर हं, इन्व्हॉल्वड अँड हं. सो मेनी हे. आणि ह्यांना खूप टाईम असं किती लागतो? टाईम आता टाईमचं डिपेंड करतं तुझ्या एपिसोडवर, की तुझा हं, एपिसोड किती हाय प्रायोरिटी आहे. तर ओके. ऑन ॲव्हरेज नाही का नॉर्मल पहिले वीकली ॲनिमे असायचे ते 3 to 4 मंथ लागायचे एका एपिसोडला. पण जर हाय प्रायोरिटी एपिसोड असेल, हं, 1 वर्ष पण लागू शकतं नाही का. बापरे! 6 महिने पण लागू शकतात. आता फॉर एक्झाम्पल चेनसॉ मॅनचं एक्झाम्पल देतो. ॲज अ 8th एपिसोड. तर ह्याच्या 8th एपिसोडला क्रिएट करण्यासाठी 6 महिने लागले होते. एका हां, एपिसोडला. हां, आय गेस सो 30 मिनिट्स की 1 हां. अवरचा होता का? हा बघ नाही 30 मिनिट नसतात, 20 मिनिट असतात. एक ओके. एपिसोडची लेंथ असते 23 मिनिट. ते हं, 23 मिनिटमध्ये असतं तुझं ओपनिंग हं, 1.5 मिनिटाचं, 1 मिनिट 30 सेकंड. एंडिंग 1 मिनिट 30 सेकंड. मग हं, हे 3 मिनिट झाले. मग हं, उरले तुझे 20 मिनिट. हं, मग त्यात पण कधी-कधी प्रिव्ह्यू असतो नेक्स्ट एपिसोडचा प्रिव्ह्यू. हं, मग हं, त्याचे पण 30 सेकंड गेले तर तसं हं, असतं. पण मोस्ट ऑफ द टाईम 20 मिनिट्स असतं. हं, तुला मग ते दाखवलं होतं ते करेक्शन कुठे गेलं ते. ओके. दिसते का तुला? हे करेक्शन अप्लाय केले त्यांनी नाही का? हं, कॅरेक्टरला प्रॉपर तुझे कॅरेक्टर शीट अनुसार डिझाइन करणं परत आणि हे आहे हं, त्याचं ॲनिमेशन फायनल. हं, हं. तसं आहे ते. हां. तर टाईम फ्रेमचं बोलत होतो आपण. तर या एपिसोडला 6-7 मंथ लागले होते. आता काही-काही एपिसोडला 1 वर्ष पण लागतं. फॉर ओके. एक्झाम्पल तर या एपिसोडला वन पीसचा एपिसोड आहे. हं, तर या एपिसोडला 1 वर्ष लागलं होतं क्रिएट करायला. हं, तेच नॉर्मल लेंथ 20 मिनिट. तर ते डिपेंड करतं, की तुझं किती हाय प्रायोरिटी एपिसोड आहे आणि तुझ्या हं, एपिसोडवर कोणता स्टाफ अलोकेटेड आहे. ओके. काय-काय काय-काय स्टाफ नाही का डायरेक्टर खूप ॲम्बिशियस असतात नाही का. एकदम प्रॉपर त्यांचं पाहिजे त्यांना हं, परफेक्शनिस्ट नाही का. मग ते हं, हं, टाईम घेतात नाही का. पण एंड रिझल्ट पण खूप असतं चांगलं. हं, हं. तसं आहे ते. तर व्हॅरी करतं. पण काही-काही ओके. एपिसोड नाही का, की शेड्यूलिंगमुळे नाही का रश होतो नाही का. तर हं, हं. कधी-कधी 2 महिन्यात पण त्यांना कंप्लीट करावं लागतं. हं, मग ते हं. एपिसोड एवढं हे नसतं, पॉलिश नसतं नाही का. पॉलिश एरर्स असतं. असतात ॲनिमेशनमध्ये. ॲनिमेशन लिमिटेड असतं. खूप स्टिल फ्रेम हं, असतं. हं, हं. तसं असतं. आय तर गेस सो जेवढं ह्याचं ह्याचं रश केलं होतं ना ड्रॅगन बॉल सुपरचं रश केलं होतं आय गेस एवढं जेवढं मला वाटतं. हां, ड्रॅगन बॉलचं पण खूप होतं. मोस्ट ऑफ द टाईम ॲनिमेमध्ये तर स्टाफला नाही का प्रोडक्शन कमिटी जी असते, तर त्यांना तर ॲनिमेस त्यांना ते डेट देतात नाही का, की हं, एवढं 1 वर्ष आहे, तर एवढ्या-एवढ्या टाईममध्ये आम्हाला द्या. तर मोस्ट ऑफ द टाईम ते कमिटीला हे ॲनिमेशनचं प्रोसेस माहीत नसतं, की याला टाईम लागतं नाही का जास्त. हं, हं, तर ते त्यांचे प्रोडक्शन डेडलाईन खूप हे असते, कमी असते. तर त्यांना हं. ते रश करावं लागतं. तेच ओके. तू एक्झाम्पल दिलं ते सुपरचं पण हे होतंच. हं, इश्यू हं. होतो खूप. मोस्ट ऑफ द ॲनिमेचं तसंच असतं. खूप फ्यू ॲनिमे ज्यांचं प्रोडक्शन शेड्यूल चांगलं असतं. फॉर एक्झाम्पल क्योटो ॲनिमेशन आहे एक. हं, हं. त्यांचं चांगलं असतं प्रोडक्शन शेड्यूल. युफोटेबल आहेत, ट्रिगर आहे. तर ह्यांचे जे ॲनिमे त्यांचं असतं प्रॉपर प्रोडक्शन शेड्यूल मोस्ट ऑफ द टाईम. नाहीतर मापा. बाकी चेक केले तर बापाचे तर त्यांचं तर मोस्ट ऑफ द ॲनिमेचं चांगलंच नसतं प्रोडक्शन शेड्यूल. पण त्यांच्याकडं हे आहे, की त्यांचे कनेक्शन आहेत खूप. हं, त्यांचे ॲनिमेशन प्रोड्युसरचे. हं, हं, ॲनिमेशन प्रोड्युसर तुला जे बोललो मी, जे स्टाफ आणतात तुझ्या प्रोजेक्टवरती, हं, हं. ते एक आहे आणि ते जास्त पैसे देतात नाही का, हं, हं. कंपॅरेटिव्हली दुसऱ्या ॲनिमेशन स्टुडिओ. त्यामुळे ॲनिमेटर येतात आणि हं. ॲनिमेटर प्रोजेक्टवर पण काय येतात त्यांचे, कारण की हे हाय प्रोफाईल आहेत. चेनसो ओके. मॅन खूप फेमस आहे. हं. जुजुत्सू कायझन फेमस आहे. तर ह्याच्यावर नाही का हे टायटल अट्रॅक्ट करतात ॲनिमेटर्सला.
ओके. त्यासाठी हे फेवर म्हणजे येतात मग ॲनिमेशन जे आहेत ॲनिमेटर ह्या टायटलवर आहेत. ओके. तर ते एक अँड आपल्याकडे ॲडव्हान्टेज आहे. पण नाहीतर युजली त्यांचं खूप शेड्यूल खराब असतं. हो, असं आहे का? मांगाचं तू टायटल्स सांगितले, काही मांगा शोनिंग जंप वगैरे तू सांगितलंस. हं, हं. तर त्याचे असे काही वेगळे जॉनर्स असतात का, म्हणजे जॉनर्स? हां. तर त्यांचं पण डिफरंट कॅटेगरी आहेत. तर फर्स्ट आहे शोनेन जंप जसं बोललो मी. तर पुढेच टायटल आहे शोनेन. शोनेन म्हणजे ज्यांचं एज नाही का असं 12 ते 17 मध्ये असतं नाही का? बॉय बॉय जॅपनीजमध्ये. तर शोनेन टायटल जे असतात ते ह्याच डेमोग्राफला टार्गेट करतात 12 ओके. ते 17 एजमध्ये. मग हे मुलं कोणत्या नाही का जॉनरा नाही कुठल्या टॉपिकवरती अट्रॅक्ट होतील तर तेच ध्यानात म्हणजे लक्षात ठेवून ते मांगा क्रिएट करतात या लोकांसाठी. ओके. ओके. तर एक शोनेन झालं कॅटेगरी, एक सेनिन झालं नाही का. तर सेनिन अडल्ट लोकांसाठी नाही का 17च्या पुढचे जे लोक आहेत नाही का 18 वगैरे 18 प्लस वगैरे अडल्ट थीमचे हे करतात नाही का टॅकल. अडल्ट थीम म्हणजे हे नाही मॅच्युअर थीम नाही का की मॅच्युअर थीम. मोस्ट ऑफ द टाइम की छोटे मुलं मे बी समजू नाही शकत नाही का ते तसं झालं. एक्झाम्पल झालं की विंडलँड सागा बझर नाही का. आणि शोनेनचं तर आहेच आपले ते जे के आहे नरुटो आहे वन पीस ड्रॅगन बॉल ते आहेत. मग नंतर शोनेन सेनिन हे मुलांसाठी झालं. शोनेन नॉर्मल मुलांसाठी, सेनिन मोठ्या मुलां म्हणजे मोस्ट ऑफ द टाइम अडल्टसाठी. तसंच सेम मुलींसाठी पण आहे. शोजो आहे जे छोट्या मुलींसाठी आहे 12 to 17 शोजो मुलींना टार्गेट करणार ते. ओके. आणि त्याचंच सेम जे मोठ्या लेडीजला टार्गेट करणार जोसे असतं JOSEI. ओके. एवढं हे एक माहिती आहे मला 4. आणि छोट्या मुलांचं पण एक असतं एकदम छोट्या मुलांचं जे डोरेमॉन वगैरे नाही का तर हां. नाव विसरलो मी आता पण त्यांचं पण एक असतं. ओके. ओके. तर सेम आणि तेच इथं पण फॉलो होतं मध्ये. ओके. आणि आय गेस शोनेन इज मोस्ट ऑफ द हां पॉप्युलर थिंग म्हणजे. मोस्ट पॉप्युलर शोनेनचे कारण की ते इझी टू डायजेस्ट असतात. जास्त डोकं नाही लावावं लागत. एंटरटेनमेंट भेटतं लोकांना. पण असं नाही की शोनेन मध्ये पण आहेत नाही का आता अटॅक ऑन टायटन तो आहे शोनेन पण मोस्ट ऑफ द लोक त्याला सेनिनच कन्सिडर करतात. तसं पण असतं. त्यात हे चेन्स ऑफ मॅन पण शोनेनच आहे पण त्यात पण आहेत खूप अडल्ट थीम वगैरे नाही का. तर तसं आहे. तर ते डिपेंड करतं काही काही टायटल एक्सेप्शन असतात की शोनेन आहे का सेनिन आहे बोलता नाहीत. ओके. ओके. लेट्स गो बॅक टू द अॅनिमे क्रिएटर्स वगैरे. आता अॅनिमे क्रिएटर्सचं तुझं एकदम डिटेलमध्ये सांगितलं आणि वरतून मांगा क्रिएटर्सचं पण सांगितलं म्हणजे ॲनिमेटर्स आणि ह्याचं त्यांची बेसिकली आपण रील्स वगैरे बघतो, इंस्टाग्राम असतं रील्स वगैरे मध्ये बघतो की त्यांचं लाईफ इज व्हेरी थोडंसं ब्रुटल म्हणता येईल थोडंसं किंवा असं. तर मांगाकाचं त्याच्याबद्दल मांगाकाच. सो त्याच्याबद्दल तुला काही म्हणायचं आहे? नॉर्मली त्यांचं कसं असतं की एकतर शोनेन जंप मॅगझिन आहे तुला बोललो मी. तर मॅगझिन आहे तर त्याचे स्पेसिफिक पेज असतील लिमिट असतील पेजमध्ये. तर तू फक्त थोडेच लिमिटेड चॅप्टर त्या मांगा मॅगझिनमध्ये टाकू शकतो. तर फॉर एक्झाम्पल शोनेन जंप जे आहेत त्यात आय गेस किती टायटल असतात 15 का किती तर असतात. तर 15 टायटलची जागा आहे. तर तुला 15 टायटलमध्ये तुला टॉप राहावं लागेल नाही का मोस्ट ऑफ द टाइम नाही का सक्सेसफुल राहावं लागेल. ओके. तर तुझं मांगा त्या मॅगझिनमध्ये पब्लिश होणार कंटिन्युअस. ओके. जर तुझं मांगा जर लोकांना आवडत नाहीये नाही का पॉप्युलर नाहीये तर त्याचं एक्स टर्म आहे AXE कुऱ्हाड मारतो नाही का त्याच्यावर नाव आहे ते. मग तुझं झालं संपलं मग तुझं विषय क्लोज झाला तुझा. मग तुझं ते डिस्कंटिन्यू करतात. ओके. तर पहिले तर तुझं मांगा का शोनेन जंपला तुझं एक चॅप्टर नाही का तुझं प्रोटोटाईप कसं असू शकतं नाही का तुझं स्टोरी ते पब्लिश करणार. जर त्यांना आवडलं ते कन्सेप्ट मग ते तुला ग्रीन लाईट देणार की हा करू शकतो पब्लिश. मग तुला ते एडिटर अप्लाय तुला देतील एडिटर. मग तू ॲज अ मेन क्रिएटर ओरिजिनल क्रिएटर आणि तुझा एडिटर आणि
तुझे जर तू फेमस म्हणजे जास्त तुझं वर्क फेमस वगैरे आहे, तर तुझ्याकडे असिस्टंट पण असतात, जे बॅकग्राऊंड ड्रॉ करतात, साईड कॅरेक्टर ड्रॉ करतात, ओके. असं. तर अशी टीम असते की ओरिजिनल मांगाका, त्याचे असिस्टंट आणि त्याचं एडिटर असं असतं. तर पहिले तू त्याचा ड्राफ्ट देणार शोनेन जम्पमध्ये, अप्रूव्ह झालं, मग तुझं रेग्युलर होणार मॅगझिनमध्ये, रेग्युलर पब्लिकेशन चालू. मग तुला दर वीक चॅप्टर पब्लिश करायचं असतं. मग तुला दर वीक ओके. ते क्रंच करावंच लागतं. दर वीक चॅप्टर नाही का, ते 1-2 वीक पुढे असतात शेड्यूलमध्ये, पण तुला ते समजलं की दर वीकमध्ये ते रश असतेच. रश असतोच. तसं असतं. थोडासा वर्क लाईफ बॅलन्स पण थोडासा जरा टफ असेल. वर्क लाईफ बॅलन्स तर नाहीच असते, ते कन्सेप्टच नाही जपानमध्ये. बापरे! हा. खतरनाक. खूप हे त्याला वर्क करावंच लागतं. वर्कहोलिक आहे खूप. आणि बापरे! एक तर मग पब्लिश पण झालं, तर त्यानंतर तुला रेग्युलरली टॉपमध्ये पाहिजे, तू पॉप्युलर पाहिजे. नसेल पॉप्युलर तर तुझं कॅन्सल होऊन जातं. मग ते मग तुझं ओके. ते पब्लिकेशन बंद होतं. मग ते स्पॉट एम्प्टी झालं की मग नेक्स्ट त्याला आणतात. नेक्स्ट खूप असतात लाईनमध्ये. मग त्याचं पण सेम तेच सायकल. आता काय की जे पॉप्युलर टायटल आहेत, वन पीस, JJK झालं, माय हिरो अकॅडमिया, तर हे 3 टॉपचे आहेत. तर यांचं कसं करंटली. असतं, करंटली पहिले ते हे असायचे, नरुटो, वन पीस, ब्लीच. तर हे 3 टॉप होते पहिले. त्यामुळे ते बिग 3चं नाव आलंय. बिग 3 ऐकलं असेल. हे हां, 3 ऐकलंय. पहिले एक सोबत एकाच टाइम पिरियड मध्ये पब्लिश होत होते. तिथून आले ते. पण आता असं काही नाही बिग 3 वगैरे. आता पण टॉप हे येते, वन पीस आहे, JJK आणि माय हिरो अकॅडमी. तर यांचे सेल्स खूप जास्त आहेत आणि पॉप्युलर पण खूप आहेत. तर हे मोस्ट ऑफ द टाइम हे वरती असतात. तर आता मॅगझिनमध्ये तुझी पण रँकिंग असते, त्याच्यावर पण तू हे करू शकतो, डिड्यूस करू शकतो की तुझं किती पॉप्युलर आहे. तर ओके. सर्वात पहिले जे असेल, मोस्ट ऑफ द टाइम वन पीस असतं सर्वात पहिले. त्याचं चॅप्टर सर्वात पहिले असणार. मग त्यानंतर JJK असेल, नाहीतर माय हिरो अकॅडमी असेल, त्यांचं ते स्विच होत राहतं की ओके. फर्स्ट वन पीस, सेकंड माय हिरो, मग थर्ड JJK, नाहीतर सेकंड JJK, थर्ड माय हिरो, असं. कधी कधी ओके. ते चेंज करतात टायटल जेव्हा नवीन कुठला चॅप्टर आला नाही का, की मग त्याला मार्केटिंगसाठी ते पहिले वरती टाकतात नाही का, की लोकांनी लगेच बघितलं पाहिजे. तसं पण असतं. तर ओके. जे पॉप्युलर टायटल असतात त्यांचं हे असतं, त्यांना थोडं लिवे असतं नाही का, की 3 चॅप्टर नंतर ते युजली ब्रेक घेतात नाही का, 4th वीकमध्ये. हो. तसं असतं. नाही तर कधी कधी 2 वीक कंटिन्युअस घेतात ते ब्रेक नाही का, तसं. पण मोस्ट ऑफ आय द गेस सो टाइम JJKचा मध्ये लास्ट वीक होता ब्रेक. हा, तर तसं असतं की वन पीस ब्रेकवर गेलं आहे, तर JJK MH कंटिन्यू होतील. तसं नाही का, की वन पीस ब्रेक, मग नंतर JJK ब्रेक, मग नंतर माय हिरो ब्रेक, असं कंटिन्युअस सायकलमध्ये. की वन ओके. पीस ब्रेकवर ओके. गेलाय तर हे 2 कंटिन्यू होतील. JJK ब्रेकवर गेलाय की हे मग पुढचे 2 कंटिन्यू होतील, असं. आणि इथं तर हेल्थचं खूप इश्यू असतात. माग माग लास्ट इयरमध्ये हे JJKचं ऑथरचं हेल्थ खराब झाली होती. त्याला फोर्स केलं होतं की ब्रेक घ्यायला. मग तो 2 महिने ब्रेकवर गेला होता. ओके. आणि आता हे MHAचं माय हिरो अकॅडमीचं पण ऑथरचं खूप हे, तर त्यांनी पण आता सडन ब्रेक घेतला या वीकमध्ये. ओके. तर हेल्थचं तर खूप असतं तिथं. बापरे! वन पीसचं एक्सेप्शन आहे, इचिरो ओडा. तो तर 1997 पासून पब्लिश करतो, आतापर्यंत टॉपवर आहे. ओके. तो आता पण थोडासा हं, ओके. थोडासा पर्सनल लेव्हलचा आहे. आता लेट्स से नवीन अॅनिमेचे म्हणजे नवीन अॅनिमेचे किंवा मांगाचे ट्रेंड्स येतात. ठीक आहे. हं. नवीन येत राहतात. सो तू कसं अप टू डेट राहतो त्याच्याबद्दल? म्हणजे ट्रेंड ट्रेंड म्हणजे न्यूज वगैरे असेल तर मोस्ट ऑफ द टाइम सर्वात पहिली न्यूज ट्विटरवर येते. तर ट्विटरवर काही काही असतात चॅनल वगैरे. फॉर आता एक्झाम्पल एक एक्स आहे. केविन आहे आता एक्झॅक्ट. ट्विटरशी सवय नाही गेली म्हणजे. अच्छा ठीक आहे. तर केविन आहे, तर इथून मोस्ट ऑफ द टाइम नाही का, जे चांगले प्रोजेक्ट आहे नाही का, त्यांना स्टाफ खूप चांगला अलोकेटेड आहे, चांगलं ॲनिमेशन असेल, तर हे मोस्ट ऑफ द टाइम डिस्कस करतात नाही का. आता कधी कधी ते एपिसोड चांगला असेल त्याच्याबद्दल थ्रेड क्रिएट करतात नाही का. फॉर एक्झाम्पल इथं हे एक ॲनिमे एअर होतं आहे, याचं नाव विसरलो मी. तर हे थ्रेड क्रिएट करतात नाही का, की कसं ओके. त्यांनी स्टोरी बोर्ड क्रिएट केलं, कसं यूज ऑफ ॲनिमेशन वगैरे वगैरे. तर इथून मोस्ट ऑफ द टाइम समजतं.
आणि न्यूज तर सर्वात पहिली इथेच येते, ट्विटर ओके. एक्स वरती. हे एक ओके. आहे आणि अजून एक साईट आहे, साकुगा ब्लॉग आहे. इथं ते ब्लॉग ह्याची साईट आहे ती केविनचीच. हम्म. तर इथं ते ब्लॉग लिहितात नाही का, तर ही एक ॲनिमे डिलिशियस हम्म. इन डंजन. मग इथं त्यांनी प्रोडक्शन नोट दिसते का, हम्म. हम्म. 1 to 3rd एपिसोडमध्ये. इथं कसं त्यांनी स्टाफ 1 to म्हणजे पहिले 3 एपिसोडचा स्टाफ कोणतं होतं, हम्म. त्यांनी कसं क्रिएट केलं वर्ल्डला नाही का, ते सांगतात. ओके. ओके. हम्म. ओके. अजून एक आणि दोन आहेत ट्विटर हम्म. हँडल, पण मोस्ट ऑफ द टाइम हेच करतात, मेन तर हेच. ओके. ओके. आणि साकुगा ब्लॉग ही एक वेबसाईट आहे. हम्म. ब्लॉग साकुगा बोरू सॉरी हम्म. साकुगा ब्लॉग हे आहे, जिथं ब्लॉग्स हम्म. असतात आणि इथं हम्म. बोरूवरती हे असतात ॲनिमेशन क्लिप्स, जे स्टँडर्ड क्लिप्स असतात. ॲनिमेशन असतं नाही का, स्टँडर्ड हम्म. ॲनिमेशन हम्म. ते इथं ते पब्लिश करतात नाही का. पब्लिश हे करतात. नॉन ओके. कॉपीराइटेड आहे, हम्म. इथं काही हे नाही, कॉपीराइट लागत नाही. ओके. आणि हे ॲनिमेटर लोक पण यूज करतात स्टडीसाठी, जर तू ओके. फ्रेम बाय फ्रेम जाऊ शकतो नाही का. ओके. हा. ओके. तर इथं जे पण तुझे स्टँडआउट सीन आहेत एका एपिसोडमध्ये हम्म. ते हम्म. टाकतात. इथं फॉर ओके. एक्झाम्पल मी इथं हे सर्च केलं होतं, जे जे हम्म. कीचं 90th जी. एपिसोड, त्यांनी येस. ते एवढे ते सीन टाकले होते. युजी तर अँड टोडो वर्सेस तर इथं ते टॅग देतात की कोणी ॲनिमेट केलंय. मग आता ह्या सीन मध्ये काय काय यूज झालंय, आता इथं हे ॲनिमेटेड तर आहेच, ते तर सर्वच असतं. CGI आहे इथं, बॅकग्राऊंड CGI आहे. इथं कुठे केलं, बॅकग्राऊंड नाही सॉरी, हा हे वॉटर CGI आहे इथं. मग इथं क्रीचर आहे, हा क्रीचर आहे. इफेक्ट वगैरे आहेत, इफेक्ट ॲनिमेशन आहे का, फॅब्रिक आहे नाही का, त्याचं क्लोथ, हेअर आहेत, फायटिंग तर फायटिंग करतात नाही का, आणि लिक्विड आणि स्मिअर फ्रेम हे असतात. कुठे गेलं, रक्ताचा म्हणजे. नाही नाही, रक्त रक्त नाही, रक्त तर लिक्विड मध्ये आहे. स्मिअर ओके. हे असतं. त्याचं डोळं कुठे गेलं, हा भेटलं, हे दिसतं का, हे स्मिअर फ्रेम. ओके. हे स्मिअर्स आहेत, असे जॅगेड लाईन आहे का, स्मिअरचे पण वेगवेगळे टाईप असतात. तर असे वेगवेगळे ॲनिमेटरचे वेगवेगळी स्टाईल असते. ओके. आता या ॲनिमेटरची ही स्टाईल आहे, स्मिअर तो असं काढतो, असं जॅगेड लाईन नाही का असं. असं आपण हात मूव्ह हा. करतोय तसं. तर या स्मिअरने त्याला असं नाही का, असं मोशनचं हे होतं, सेन्स भेटतो नाही का, स्मिअर ओके. मोशन. हे दिसतंय का, बरोबर आहे. हे बघ, हे तर हाय हँड नाहीये ना, हा. तसं पॉज पॉज करून बघशील तर बोलते काय काय छपरी ॲनिमेशन आहे. असं तुम्ही मीम बघितले असतील नरुटोचे, हा. हो, तो एक हो. खूप फेमस आहे. त्याचं हेड असं असतं, सासकेचं नाही का. माहिती ते आहे. तर ते तर ते तो पण ते लेजेंडरी ॲनिमेटरनी ॲनिमेट केलंय, मोरियो मात्सुमोटो. तर तसं असतं, तर यांनी ते डिसाईड होतं नाही का, आपण आयडेंटिफाय करू शकतो की कुठल्या ॲनिमेटरने काय ॲनिमेट केले. आणि हे क्रेडिट तर असतातच, एपिसोड संपलं ना तर त्याच्या एंडमध्ये सगळं दिलं असतं क्रेडिट, की कोणी डायरेक्ट केलं, स्टोरी बोर्ड कोण आहे, की ॲनिमेटर कोण आहे. मग ओके. त्यावरनं ते हे लोक असतात नाही का, मॉड असतात, हे वेबसाईटचे मॉड आहेत, ते लोक टॅग करतात हे बघून की कोणती स्टाईल तुला प्रॉपर फिट होती आहे ॲनिमेटर सोबत. मग आता इथं ह्याची स्टाईल फिट होती, मग ह्याला इथं टॅग केलंय. ओके. त्याचे सोर्स दिले, तर 19th एपिसोडचं आहे हे. BD म्हणजे ब्ल्यू रे डिस्क आहे. कधी कधी करेक्शन करतात नाही का, आता टाइम कमी असतं ना, तर कधी कधी अनफिनिश्ड एपिसोड पण एअर होतात. ओ. ओके. ते कधी कधी करेक्शन होतं त्यांचं ब्ल्यू रे डिस्क मध्ये, की कधी हे कॅरेक्टर डिझाईनचं मॉडेल ऑफ मॉडेल आहे नाही का, ते करेक्ट करून ब्ल्यू रे मध्ये टाकतात. आणि कधी कधी हे असतं, गोस्टिंग असतं, गोस्टिंग आणि डिमिंग. तर गोस्टिंग आणि डिमिंगचं कन्सेप्ट सांगावं लागेल मला, भेटला. तर हे दिसते का तुला, याची ब्राईटनेस कमी असेल, कमी दिसते तुला, तर जेव्हा तुझ्या स्क्रीनवर खूप ब्राईट कलर्स आहेत ना, ब्राईटनेस जास्त आहे, और मल्टिपल कलर्स हे होतात, एका टाइमवर स्विच होतात नाही का, तर त्या टाइमला हे लोक डिम करतात, डिम. ओके. आणि गोस्टिंग काय असतं की प्रिव्हियस फ्रेम आणि तुझी करंट फ्रेम त्याला ते ओव्हरलॅप करतात. ओके. हे तर हे का करतात, कारण की एक पोकेमॉनचं एपिसोड एअर झालं होतं खूप पहिले, त्याचं नाव इयर विसरलो मी.
तेव्हा हे नव्हतं, रूल नव्हते घोस्टिंग डीमिंगचे. तर त्या सीनमध्ये खूप असं फ्लॅशी होतं नाही का, फ्लॅशी लाईट होते नाही का, एकाच टाइमला खूप लाईट फ्लॅश झाले होते. तर ते बघून खूप छोटे मुलं हॉस्पिटलाइज झाले नाही का. बापरे! एपिलेप्सी बोलतात त्याला, I guess. अं, This regulation was implemented after a controversial episode of Pokemon in 1997 caused hundreds of children to be hospitalized due to strobe effect. तर यानंतर या एपिसोड नंतर त्यांनी रेग्युलेशन आणले की ओके. टीव्ही वरती एअर होत आहे, तर हं, जे पण सीन असे खूप फ्लॅशी आहेत नाही का, हं, हं, और खूप फटाफट चेंज होतं नाही का, की तुझं हं, हं, ब्रेनला हे होऊन जाईल, हार्मफुल आहे ते हं, हं. छोट्या मुलांचे. ओके, तर त्यात तुला ते हे अप्लाय करावं लागेल, घोस्टिंग आणि ओके. डीमिंग. तर हे रिमूव्ह होतं ड्युरा डिस्कमध्ये. तर हे त्याचं टॅग होतं, कुठे गेलं हे ड्युरा डिस्कचं. आणि सोर्स तर 19 आहे. आणि स्कोअर तर तुला जर आवडलं तर लाईक करू शकतो, तेच आहे ते स्कोअर. ओके, ओके. आणि त्यात कमेंट तर आहेच. ठीक आहे, तर हे मेन आहेत ज्यांनी अपडेट राहतो. तर ट्विटर आहे, एक्स, त्याच्यावर असतात अकाउंट जे असे कव्हर करतात नाही का, हं, हं, कुठल्या ॲनिमेटरनी काय केलंय, कुठल्या डायरेक्टरनी डायरेक्ट केलंय, मग स्पेसिफिक स्टँड आउट एपिसोडवर ते थ्रेड बनवतात नाही का. आता हं, इथं हे 18th एपिसोड आहे. हं, हं. आणि साकुगा ब्लॉग तर आहेच, ब्लॉगच आहे, ते लिहितात ते. आणि हं, हं. साकुगा बोर जे स्टँड आउट ॲनिमेशन सिक्वेन्स आहेत ते इथं अपलोड करतात ते. ओके, ओके. तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो थँक्यू अँड आपण नक्की पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात.